कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. नरेंद्र डोंगर येथील मारुती मंदिरावर काल रात्री 9च्या सुमारास आंब्याचं झाड पडलं. पत्र्याच्या शेडवर हे झाड उन्मळून पडल्यानं मोठं नुकसान झालंय. हनुमंताची घुमट सुरक्षित असून तिसऱ्यांदा असा प्रकार मंदिराच्या ठिकाणी घडलाय. सुदैवाने या ठिकाणी कोणी उपस्थित नसल्यानं मोठा अनर्थ टळला. आंब्याचं झाड कोसळून मंदिराच्या शेडचं मोठं नुकसान झालंय. वीज वाहिन्यांवरती झाड पडल्यामुळे येथील वीज पुरवठा पूर्णतः खंडित झाला. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. वनविभाग व नगरपालिकेच्या मदतीनं ते झाड दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या कामात अनेक भक्तगण सेवाभावानं सहभागी झाले होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.